नमस्कार मित्रांनो, काजळ रात या यूट्यूब चॅनल वर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे। मित्रांनो, तुम्ही जर या चॅनल वर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सब्सक्राइब करायला विसरू नका। वो बाजूला मंदिरातली घंटा आहे, त्यालाही वाजवायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला या भूताखेतांपासून नेहमी दूर राहता येईल। चला तर मग या गोष्टीला सुरुवात करूया। भेटलास का तू धर्मेंद्र साहेबांना? झालं ना तुझं काम? जितेंद्र मला फोनवर म्हणाला। अरे काम झालं अगदी मनासारखं, हा क्लायंट मला मिळाला। धर्मेंद्र साहेबांकडे माझ्या खातर शब्द टाकल्याबद्दल धन्यवाद। मी त्यांच्यासोबत चांगला बिझनेस करून त्यांचा मन जिंकेल। चांगल्या दर्जाचे प्रोडक्ट्स त्यांना देऊन तू त्यांना माझ्यासाठी दिलेला शब्द सार्थ करून दाखवेन, मी म्हणालो। आता रात्रीचे 8 वाजून गेले होते। हे काम 6-7 वाजता आटोपणार होतं, पण होता होता या ना त्या कारणाने उशीर झाला। मी जितेंद्राच्या शहरात म्हणजे अलकापूरला आलेलो होतो। मागे दोन्ही वेळेस येथे आलो होतो तेव्हा जितेंद्रकडेच मुक्काम केला होता आणि सकाळी माझ्या गावी गेलो होतो, पण आज तो दुसऱ्या गावी गेला होता। म्हणून आता कोणत्याही हॉटेलमध्ये जेवण करून माझ्या सेकंड हँड कारमध्ये बसून मी रात्रीच माझ्या गावी परतणार होतो। माझ्या व्यवसायाची ही सुरुवातच होती आणि अलकापूरचा हा क्लायंट मिळवायला जितेंद्रची मदत मोलाची ठरली होती। या क्लायंटने जर प्रोडक्टची प्रशंसा केली तर आणखी त्याच्या ओळखीचे लोक मला क्लायंट म्हणून लाभणार होते। जितेंद्रने मला जेवणासाठी स्टेशनजवळच्या एका हॉटेलचे नाव सुचवले आणि एक सावधगिरीची सूचनासुद्धा केली। किशोर, एक तुला सांगायचंय, रात्री गाडी चालवताना सेंतूगाव फाटा पार केल्यानंतर थोड्याच वेळात घाटाचा चढाव लागतो आणि त्यावर जे पहिलं धोकादायक वळण लागतं ना, तेथे सावध राहा फक्त, बाकी काही नाही। तेथे थोडं जास्त घनदाट जंगल आहे आणि सावध म्हणजे ॲक्सिडेंट होईल म्हणून म्हणतोस ना? नाही रे, मी गाडी रात्रीची हळूच चालवेन, काळजी करू नकोस, मी त्याला म्हणालो। अरे तसं नाही, तू तर गाडी काळजीपूर्वकच चालवशीलच, मला माहीत आहे, पण मी वेगळ्याच बाबतीत सावध राहा असं सांगतोय। तू विश्वास ठेव अगर नको ठेवूस, पण माझं तुला सांगणं आणि सावध करणं भाग आहे। अरे जितेंद्र सांग ना, काय नेमकी भानगड आहे ती? अरे ते वळण लागलं की बाजूच्या जंगलात हिरव्या साडीतली एक स्त्री रस्त्यावर येते आणि आपल्या गाडीसमोर येऊन उभी राहते। सगळ्यांनाच नाही, पण काही जणांना असा अनुभव आला आहे। तू फक्त एकच करायचं, गाडी थांबवायची नाही, थांबलास तर संपशील। मी हसायला लागलो, कारण असल्या गोष्टींवर खरं तर माझा विश्वासच नव्हता। कारण अशा गाडीसमोर स्त्री येऊन उभ्या राहण्याचा असंख्य गोष्टी मी कथा, कादंबऱ्या, चित्रपट आणि मालिकांमधून पाहिल्या होत्या। मनोरंजन म्हणून ठीक आहे, पण खऱ्या आयुष्यात असल्या गोष्टींची भीती बाळगायची म्हणजे जरा अतिशयोक्ती होते। पण तरीही त्याच्या समाधानासाठी मी म्हणलो, हो नक्की जितेंद्र, मी योग्य ती काळजी घेईन। ठीक आहे, चल बाय, हॅपी जर्नी आणि बेस्ट ऑफ लक। जितेंद्रने फोन ठेवला आणि मी हॉटेलच्या रस्त्याला गाडी वळवली। हॉटेल चांगले होते, मी मलाई कोफ्ता आणि तंदुरी रोटी मागवली। दोन्ही पदार्थांची चव खरोखरच सुंदर होती। मी बिल दिले आणि गाडी स्टार्ट केली। सीट बेल्ट बांधला, 9:30 वाजले होते। या शहरात उगाच महागड्या लॉज किंवा हॉटेलमध्ये मुक्काम करून काही साध्य होणार नव्हते आणि तसेही उद्या मला सकाळी 10 वाजता आणखीन एका सरकारी क्लायंटला भेटायचं होतं। तशी त्यांना वेळ दिलेली होती। तो क्लायंट राजकारणी लोकांशी संबंध ठेवून होता, त्याला दिलेली उद्याची वेळ पाळणं आवश्यक होतं। मी सकाळी 5 गावी पोहोचणार होतो आणि आईही गावी एकटीच होती। शहराबाहेर पडेपर्यंत 10:30 वाजले होते। आता शहरातील नेहमीची रहदारी मागे पडून
हायवेची रहदारी सुरू झाली. रस्त्यांवर वेगाने वाहणारे अवजड ट्रक जास्त संख्येने दिसायला लागले. तुरळक कार आणि टेम्पोज होते. जितेंद्रने सांगितलेला तो फाटा रात्री 11:15 आला. किंबहुना तो फाटा आल्यावर मला अचानक जितेंद्रने सांगितलेले त्या बाईची गोष्ट आठवायला लागली. मला मनातल्या मनात हसायला आलं, पण कुठेतरी मनातल्या एका कोपऱ्यात थोडीशी भीतीची लहर घर करून बसलेली दिसली. त्या फाट्यावर मी थांबलो, थोडा चहा घेतला. मी बहुधा त्याचा शेवटचा गिरायक होतो. माझं चहा पिऊन झालं की तो दुकान बंद करण्याच्या तयारीत होता. दूरवर एखादं झोपडी आणि 2-4 मिणमिणत्या पणत्या एवढंच दिसत होते. मग संपूर्ण रस्ता सुनसान होता, निर्मनुष्य होता. टपरीवाल्याला पैसे दिले आणि तो टपरी बंद करून निघून गेला. तिथल्या बाकड्यावर थोडा वेळ मी तसाच बसून राहिलो. बराच वेळ तसाच बसून मी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांकडे बघत बसलो. गाडी सतत चालवल्याने थोडासा थकवा आला होता. तो चहाने जरा दूर झाला होता. 5-1 मिनिटात पुन्हा गाडी सुरू करून पुढच्या प्रवासाला निघू म्हणून मी थोडं तसाच बसलो. आईला रात्रीचं जेवण झाल्यानंतर मी निघतोय, काळजी न करता झोप असे बजावले होते. हायवेवर समोरून दूरवरून एक लाइटिंग लावलेला ट्रक मला येताना दिसला. आणि का कोण जाणे त्याच्या केबिनमध्ये असलेल्या निळ्या पिवळ्या लाल अशा म्युझिकप्रमाणे बदलणाऱ्या लाईट्सच्या प्रकाशात बसलेला ड्रायव्हर मला अतिशय बर्फासारखा आणि झोपलेल्या माणसासारखा थंड आणि काही हे हालचाल करत नसलेला असा दिसला. त्याचे डोळे उघडे होते आणि त्याने नुसतं स्टेअरिंग व्हील हातात धरलेलं होतं, पण तो निश्चल बसून होता. तरीही निर्विकारपणे ट्रक आपला पुढे जातच होता. त्याचे हात थोडेसेही हलत नव्हते. थोडं विचित्रच वाटत होतं. चला निघू, या ट्रकच्या मागोमाग जाऊ, असा विचार करून मी गाडीत बसलो आणि गाडी सुरू केली. वेगाने त्या ट्रकचा पाठलाग करून जवळ जाऊन बघूया नेमका काय प्रकार आहे ते. थोडा टाइमपाससुद्धा होईल आणि जितेंद्रने सांगितलेल्या त्या बाईची भीतीसुद्धा कमी होईल. त्याने सांगितलेले ते वळण आता घाटातल्या चढणीवर येणारच आहे. त्या बाईने याला कदाचित पकडलंच समजा, तर आधी ती त्या ट्रक ड्रायव्हरला पकडेल. तिला पाहून घाबरल्याने कदाचित त्या ट्रक ड्रायव्हरमध्ये थोडीशी जान तरी येईल, असा विचार करत मी स्वतःशीच हसलो आणि गाडी चालवत राहिलो. मी माझ्या आवडीची गाणी लावली. नाहीतरी व्यवसाय निमित्ताने मला कारमधून रात्री बेरात्री प्रवास करण्याचे प्रसंग येणारच होते. अशा ऐकीव भूतकथांना मी घाबरून घरीच बसून राहिलो तर काय होईल. माझ्या कारचा वेग वाढवून मी आता त्या ट्रकचा पाठलाग करू लागलो. घाट सुरू झाला, चढ सुरू झाला. मी त्या ट्रकच्या सुरक्षित अंतर ठेवा पेक्षाही जवळ गेलो आणि अचानक बघतो तर काय, तो ट्रक ड्रायव्हर अचानक त्या केबिनच्या उजव्या बाजूची खिडकी उघडून तसाच पूर्वीच्याच निर्विकारपणे माझ्याकडे मागे वळून बघायला लागला. आणि तो बघतच राहिला. त्याचे डोळे वाजवीपेक्षा जास्त मोठे होते. पापण्या न हलवता एकसारखा माझ्याकडे तो बघत होता. अरे बापरे, हा एकसारखा मागे पाहतोय, किती भयानक वाटतंय ते. आणि मागे बघता बघता याचा ट्रक कसा काय आपोआप पुढे चाललाय, कसे शक्य आहे हे, हा नक्की काय प्रकार घडतोय. मी असा विचार करत असतानाच त्याची मान चेहरा सकट अचानक केबिनमधून खाली लटकून लोंबायला लागली. त्या लटकलेल्या मानेची नजर मात्र माझ्याकडेच रोखून पाहत होती. तो निश्चल चेहरा ट्रकच्या हेलकाव्याबरोबरच हलत होता. डोके
दाण दाण ट्रकच्या बाहेरील भागास आपटले जात होते आणि त्या चेहऱ्याच्या डोक्यातून रक्त यायला लागलं होतं। ते मुंडके आपटले जात असताना सुद्धा माझ्याकडे टकलावून बघतच होते। हा भयंकर प्रकार आता मी आणखी जास्त वेळकरता बघू शकत नव्हतो। मला हे असे बघून मळमळायला लागले आणि मी तिकडून नजर हटवली आणि उजवीकडे रस्त्याच्या बाजूला असलेल्या पर्वतावर लक्ष केंद्रित केले। पण तो त्रिकोणी पर्वत मला का कोण जाणे एखाद्या धिप्पाळ राक्षसाच्या कापून जमिनीवर ठेवलेल्या मुणक्यासारखा दिसायला लागला। जितेंद्रने मला सांगितलेले ते वळण आता आलेले होते। वळणाप्रमाणे मी गाडी वळवली। माझ्या आधीचा तो ट्रक मात्र आता वळू न शकल्याने दरीत कोसळला। यापेक्षा ती हिरव्या साडीवाली बाई दिसली असती तर बरं झालं असतं। हा असला विचित्र अभद्र प्रकार तरी बघायला मिळाला नसता। असा मी विचार करतो ना करतो तोच मला माझ्या गाडीत मागच्या सीटवरून आवाज आला। अहो मिस्टर, हे काय मी आहे ना, केव्हापासून मी बसले आहे तुमच्या गाडीच्या मागच्या सीटवर।